लोकांनी तुम्हाला किती दुःख देऊ द्या, त्याची तुम्ही काळजी करू नका। अरे लोकांना सांगा, अरे तुम्ही किती आम्हाला दुःख द्या, पण आम्हाला सुखात ठेवणारा आमचा देव आम्हा हे मला बसलेले आहे ते लक्षात राहू द्या। बोला आदेश अलग निरंजन। जगदोद्धारा सर्वजणू प्रकटति नवनारायण सृष्टीच्या संगनात काळाच्या मंथनात तुम तो एकनाद व्यापुनी त्रिभुवन अलख निरंजन अलख निरंजन अलख निरंजन आगे अलख निरंजन अलख निरंजन। लोकांनी तुम्हाला किती दुःख देऊ द्या, त्याची तुम्ही काळजी करू नका। अरे लोकांना सांगा, अरे तुम्ही किती आम्हाला दुःख द्या, पण आम्हाला सुखात ठेवणारा आमचा देव आम्हा हे मला बसलेले आहे ते लक्षात राहू द्या। बोला आदेश अलग